आज 25 जुलै रविवार. वारणा नदीची पातळी कालपासून 1-3 फुटानं कमी झाल्या आणि उद्यापासून चिकोडी इस्लामपूर रस्ता आहे किंवा हायवेचा जो रस्ता आहे गोंडकीकडून तर ते रिकाम होईल अशी अपेक्षा आहे. अजूनही चिकोडे फुलाला घासून पाणी निलेवाडी फाटा वगैरे आपण बघू शकताय. घासून काय फुलाला घासून पहिलं पाणी आता गेला.